नमस्ते. आज मी चिकन बिर्याणी बनवते. नाही नाही मधी काहीतरी विसरले तू. काय नाव होतं ते? चिकन टिक्का रेसिपी. चिकन टिक्का बिर्याणी. सर्वांनी टिक्का लावा बिर्याणी बघायच्या अगोदर. टिक्का कसला लावलाय माहितीये का? कसला टिक्का? पीठ पीठ हा बघा, पीठ घेतलंय. पीठ एक चिकन चिकन टिक्का आणि बिर्याणी. बिर्याणी. आता बघा, त्याच्यासाठी मी चिकन घेतलाय. हा चिकन आपला 300 ग्राम चिकन आहे. आणि आपण असं थोडा बोनलेस चिकन घ्यायचा. आपण चिकन आणलं ना तर त्याच्यातनं शोधून घ्यायचा मांस असा मी घेतलाय चिकन. आणि त्याच्यामध्ये आहे ना मॅरिनेट करायला तर मसाले बघा काय काय घेतले. आलं लसूणची पेस्ट टाकायची अर्धा चमचा. आणि मसाले मिरची पावडर, धना पावडर, हळद आणि गरम मसाला हे आपले कसे अर्धा चमचा घ्यायचा आणि हळद पाव चमचा घ्यायची. इथे 1 चमचा तेल घ्यायचा. आता इथे आपल्याला 2 चमचा दही घ्यायचं आहे. दही आहे ना मी जरा ग्लासात घेते आणि फेटून टाकते. असं फेटायचं कारण ते गट्टे गट्टे असतात ना दह्याचे. आता हे 2 चमचा दही टाकते त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये लिंबू ज्यूस टाकायचा. 1 चमचा टाकायचा लिंबू ज्यूस. तू बघ लिंबूची बी पडली बघ. ती काढायची. मी लहानपणी तुझ्याबरोबर असं व्हायचं का? लिंबूची बी पडली आहे ना, तर असं तुमच्यासोबत पण असं तुम्हाला लहानपणी होतं तेव्हा तुम्हाला असं वाटायचं का बी पोटात गेली तर झाड येतं पोटात? नाही झाडी येत. असं वाटायचं का तुम्हाला? जरा कमेंट मध्ये सांगा. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. चवीपुरता टाकायचं मीठ. पण टिक्का आहे ना आपण फ्राय करणार तेव्हा टेस्ट लागली पाहिजे. आता आपलं चिकन बघा सर्व मिक्स करून झालाय. आता आपल्याला आपण काय करायचं पहिलं माहितीये का? पहिलं बाकी सामान काय काढायचं नाही. पहिलं चिकन आणून मॅरिनेट करायचं. म्हणजे तोपर्यंत मॅरिनेट होतो बाकीचं आपण सामानाची तयारी करेपर्यंत. आता हे आपलं मॅरिनेट झालेलं आहे. हे आता आपण साईडला ठेवूया. मॅरिनेट किती वेळ करायचं आपल्याला? आपलं बाकीचं सामान काढेपर्यंत ठेवायचं. नाही तर तसं जास्त उशीर असेल तर अर्धा तास ठेवायचा. 1 तास ठेवला तरी पण चालेल. ओके, त्याला काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे ह्या टायमिंग मध्ये आपण दुसरं साहित्य काढायला घ्यायचं. हा, दुसरं साहित्य करायचं. आपल्याला टोमॅटोची पुरी बनवायची आहे. ते करून घ्यायचं. कांदा कापायचा. सगळं होतं बरोबर तोपर्यंत. आता आपण मॅरिनेट करायला ठेवलंय ना चिकन, तोपर्यंत आपण टोमॅटोची पुरी करायची. मिक्सर काढायचं. ते सगळं बाकीचं साहित्य आहे ना सगळं काढून घ्यायचं पटापट. टोमॅटो किती? टोमॅटो 2. आता आपण टोमॅटो धुवून स्वच्छ घ्यायची आणि कापून घ्यायची. 2 टोमॅटोची प्युरी ना? हा, 2 टोमॅटो घ्यायची. आपली टोमॅटो प्युरी बनते आहे आणि ते आपण मॅरिनेट केलं तर झाकून ठेवूया. ते पाणी का ठेवलंय? भात शिजवायला. आपल्याला भात शिजवायला लागेल ना. आपली टोमॅटो पुरी झालेली आहे. आता इथे आहे ना मिक्सर काढायच्या आधी आपला मिक्सरचा लावून झाला मसाला की मिक्सर पुसून ठेवायचा साफ कपड्याने. नाहीतर कसं मिक्सर लवकर खराब होतो, बाहेर गंदा दिसतो. हा 1 कप तांदूळ घेतलाय. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही घ्यायचं. आता 300 ग्राम असला तर चिकन 400 ग्राम तांदूळ घ्यायचे. सेम घेतलं तरी चालते. घेतला तरी पण चालेल. हे स्वच्छ धुवून आहे ना मी 10 मिनिटं ठेवलेले होते पाण्यामध्ये. आणि हे पाणी स्वच्छ चांगलं आहे. ते आपल्या भातामध्ये पडला तरी चालेल. आता इथे आपण भातामध्ये काय काय टाकायचंय बघा. 1 दालचिनीचा तुकडा, 2 वेलची, 3 लवंग आणि थोडंसं जिरा. हे आपण भात शिजतो ना त्याच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. ते पाण्याला चांगली उकळी यायला देते. बघा वारा सुटलाय बघा. इथे भात होईपर्यंत तिकडे हे मॅरिनेट होईल. आता आपण त्याच्यामध्ये हे तांदूळ धुतलेले आहेत ना ते टाकायचे. पाणी पण टाकलं तरी चालेल. पाणी स्वच्छ आपण ठेवायचं तांदूळ धुताना. आता इथे आपला भात शिजेपर्यंत आपण काय करायचं, ते आपण चिकन ठेवलंय ना मॅरिनेट करून ते आपण फ्राय करून घ्यायचं. तर याला एवढं सामान आम्ही जमा करेपर्यंत अर्धा तास झालाय. अर्धा तास झालाय बरोबर. आता आपण ते पीस फ्राय करून घ्यायचे. म्हणजे फ्राईड पीस बिर्याणी मध्ये टाकायचे. वा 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 वा.
आता इथे बघा आपलं चिकन फ्राय होतोय. तोपर्यंत आपण आहे ना भाताला उकळी येते, जरा आपण ढवळून घ्यायचा थोडा. आणि आपल्याला भात कसं शिजवायचं ते माहिती आहे. आपल्याला 80% भात शिजवायचा आहे. 80-90% शिजवला तरी चालेल. एक प्रश्न तर नेहमीच पडतो ना, मी कमेंटमध्ये येतोच की तुम्ही तांदूळ कोणते वापरता याच्यात? बासमती तांदूळ. वाण्याकडे जायचं किंवा मी जसा कॉल करतो ना तसा कॉल करायचा त्यांना आणि मागवायचं. तुला माहिती मी कसं कॉल करतो? समजा आपण हिंदी मराठीमध्ये जर कॉल लावला दुकानवाल्याला तर तू लावतो कधी कधी, मी लावते तशी कधी कधी. आता इथे बघा मम्मीनी मला सामान मागवायचं असलं ना तर समोरचा माणूस हिंदी असलं तर मी आई हिंदी आणि मराठी करून टाकते, मग त्याला समजतं. आता जरा मम्मी कशी बोलते ना किंवा मम्मी कशी बोलू शकते ना, मी तुम्हाला एक फोन कन्व्हर्सेशन दाखवतो. आता समजा मी फोन केला दुकानवाल्याला आणि आम्हाला काहीतरी ऑर्डर द्यायची आहे. इथे तू फ्लिप केलेत ना, मम्मीने इकडे कसं चिकनचे पीसेस उलटी केलेत ना, फिरवले. हेलो हेलो हेलो, मी पप्पू का मम्मी बोल रही है, आपका दुकान उघडा है क्या? नहीं उघडा नहीं है, फिर कभी उघडा होता है? वो बासमतीचा तांदूळ हवा पाहिजे होता, कल मैं सामान घेताना बोलली थी ना. हाँ वो तांदूळ नहीं, वो लंबा वाला तांदूळ ना, वो बदलून द्या. हेलो हेलो, आपने फोन ठेवला. आता मम्मी अशी हिंदी मराठीमध्ये बोलते. समजा कसं ऑर्डर देणार तू सांग? मी तसं तुम्हाला बोलून दाखवलं ना त्यांनी. अशीच बोलते मी हिंदी आणि मराठी, पण ते देतात सामान बरोबर. आपलं दुकान उघडा आहे का? म्हणजे आपला भात झालेला आहे, गॅस बंद केलाय. आता आपला भात आहे ना ते आपण चालणीमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ह्या चिकनला पाणी तर लागणार आहे ना? हा, पाणी लागणार आहे. ते आपण भाताचं वापरू शकतो. म्हणजे हेच पाणी वापरूया ना आपण? हा, हेच वापरू शकतो. लागला तर ती डबल ट्रिपल फ्लिप केलं आपण. हा, ते कसं टिक्का आहे ना, ते कसं भाजून घ्यायचं चांगला. म्हणजे बिर्याणीमध्ये शिजेपर्यंत वाट नाही बघायची आपल्याला, नाही इकडेच फ्राय करून घ्यायची आहे. हो. मला बघा किती सुटलंय. इथे आपण सर्व राईस, आपले सर्व तांदूळ आपण इकडे घालून घेतोय. माणसाला झोप नाही आली तर काय करायचं? त्याचं औषध काय? औषध पाहिजे काय आपलं? असंच विचारतो तुला मी. असं माणसाचं माहित नाही, पण समजा मला झोप येत नसेल ना तर 1 प्लेट बिर्याणी द्यायची. आज बिर्याणी शिकते म्हणून आज बिर्याणीचंच नाव काढते. हां, बिर्याणी दिली की चांगली झोप लागते. असं आपल्याला सर्व फ्राय करून घ्यायचं आहे ना. मस्त फ्राय झालाय. 10 मिनिटं तरी फ्राय करून घ्यायचे असे. हां, आणि खाली लागलेला असलं ना तरी काय त्याच्यात टेन्शन नाही घ्यायचा, कारण त्या टिकाय म्हटल्यावर तो लागतो खाली. आणि उलट खाली लागलेल्या मसाल्याला जास्त चव असते. त्याच्यामध्ये आपण आता ते कांदा फ्राय करायचा आहे ना. म्हणजे एकाच भांड्यात आपल्याला परत दुसरं करायचं. हां, भांडी कशाला भरायची? बरोबर. आता आपलं चिकन फ्राय झालंय, ते आपलं असं गाळून काढायचं. इस गरीब को कुछ खाने को दे दो. गरीब को सिर्फ बिर्याणी पसंद आहे. तुम्हाला पाहिजे का सांगा. आता हे ते 2 पुढचं काढून ठेवायचे. बिर्याणी असली म्हणजे खुश. बघा बघा बघा, या इकडे या. कमेंट मध्ये सांगतात मम्मी पप्पू तू दाखवून खातो. होय ना. बघा मी तर म्हणते तो चिरवून खातो तुम्हाला. आपण पहिलं कसं आपण ते चिकन फ्राय करायला जेवढं लागेल आपल्या बिर्याणीला ना तेवढंच तेल टाकायचं, कमी जास्त टाकायचं नाही. आता त्याच तेलामध्ये आहे ना मी हा कांदा फ्राय करायला टाकते. हा एक मोठा कांदा घेतलेला आहे. हा कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. तिकडे आपला कांदा फ्राय होतो तोपर्यंत मी तुम्हाला बाहेर दाखवतो. मी तुम्हाला म्हणालो होतो ना की हे सर्व बघा आता क्रिकेट ग्राउंड होणार आहे सर्व. आता तिथे बघा थोडं बघा हिरवा ग्रास यायला लागला, बघा गवत यायला लागलं. आणि इथे आपले झाडं आणि इथे आपलं डान्सिंग ट्री. वरती ढगं आणि ते सिनेरी बघा किती छान वाटते बघा. ओए बिरयानी अम्मा, बिरयानी कहाँ तलक पहुंची हमारी? कांदा फ्राय होतोय. कांदा फ्राय होतोय. अजून किती स्टेशन आहेत बिर्याणीला? आता झाला, आता 10-15 मिनिटं. 1 स्टेशन 2 स्टेशन एवढे स्टेशन आहेत अजून. अजून दही पण टाकायचं आहे. पहिले दही आहे ना काढून घेते तोपर्यंत. कांदा फ्राय होतोय. या रेसिपी मध्ये बघ ना आपण ह्याच्यामध्ये पण दही टाकलेलं.
आणि ह्याच्यामध्ये पण दही टाकतोय आपण. बरोबर. 2 चमचे दही टाकायचं, 2-3 चमचे. फेटून घ्यायचंय का? हा, हे फेटायचं आहे म्हणून ग्लासात घेतलाय, नाही तर हे कसं गाढा दही आहे ना, घट्ट एकदम. असं कोण कोण करतं सांगा. आणि आता समजा आता आपल्याकडे दही आहे आणि ते फ्रीज नाही ना आता माझ्याकडे, तर मी काय करते, टोपात असं पाणी घेतलंय आणि त्याच्यामध्ये तो डबा ठेवते असं काय? दह्याचा, मग ते आंबट होत नाही. दहीचा डब्बा, श्रीखंडच्या डब्यात दही. हा, हे बघा असं ठेवते. जरा हिंदीमध्ये बोल ना. माणसं एवढी खुश झाली ना मम्मी, सर्व बाहेरचं एवढं भयानक वातावरण विसरून सर्व हसत होती. थोडा थोडा हिंदीमध्ये नाही, पुढचं. अभी कांदा फ्राई कर रही है. हाँ, कांदा फ्राई होने के बाद फिर उसमें लहसुन की पेस्ट टाकते, लसूणची पेस्ट. आलं लहसुन की पेस्ट मैं उसमें डालती है. हाँ. आता अभी सध्या मैं डवलाडवली कर रही है. हाँ. बोल बोल. अभी मैं थोड़ा कांदा डवल करते है. आणि मला हसतील ना ते लोक. ठीक असतील, मला तिकडे हसायला येते. मम्मी, माणसानं हसवणं एक कला आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण आपल्याकडे एवढे व्ह्युअर्स आहे ना, आपण माणसानं हसवलं पाहिजे. बरोबर ना? ते डवलाडवली करूनच की का कशाला नको. त्यांनी पण कमेंट मधून हसवायचं ना आम्हाला पण. हा, हसवतात. खूप चांगले कमेंट्स होते. ये कांदा अच्छे से मैं फ्राई करून घेते. हा हा, अभी थोड़ा टाइम है काय फ्राई करने को. मुलगा मुलगीला प्रपोज करतो माहितीये हाँ. म्हणजे काय, मला तू आवडते असं सांगतो ना. हाँ. जर कोणत्या मुलाला बिर्याणी आवडत असेल तर तो समोरच्या मुलीला कसं प्रपोज करणार? शायरी बोल. शायरी बोलून किंवा असं एक वाक्य बोलणार तो मुलगा की मला आयुष्यभर तुझ्या हाताची बिर्याणी खायची आहे. बरोबर? कसं वाटलं कमेंट मध्ये नक्कीच सांगा. बिर्याणीसाठी आणि तिला बिर्याणी येतच नसेल तर? हा, बिर्याणी येत नसेल तर काय माहिती बा. आता कांदा आपला फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकते 1 चमचा. आपण 1 चमचा याच्यामध्ये टाकला ना मॅरिनेट मध्ये. आणि बाकी सर्व कधी टाकायचं? आता टाकते एक एक करून. आता त्याच्यामध्ये लसूण फ्राय झाले. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे टोमॅटोची पुरी टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना आपण हे मसाले टाकूया. आता मसाला बघा, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद. हे मसाले टाकायचे. आपली ग्रेव्ही ओली असते ना तेव्हाच टाकायचं. आपण मसाले ह्या टिक्कामध्ये पण टाकले होते ना? हा, टिक्कामध्ये पण टाकलेला, कारण टिक्क्याची टेस्ट वेगळी असते ना. आता त्याच्यामध्ये मिरची पण टाकते. आपण लगेच टाकून घ्यायचं सगळं आणि सगळं असं फ्राय करून घ्यायचं. इथे आपल्याला आहे ना सर्व मसाले, सर्व साहित्य आपलं आता टाकलेलं आहे. आता मी ती ग्रेव्ही चांगली बनली पाहिजे. नको आहे आता आपली इथे ग्रेव्ही चांगली फ्राय झाली आहे. आता त्याच्यामध्ये हे 3 चमचे दही घेतलंय ना, ते असं चांगलं जरा फेटून टाकते. आणि हेच तुला हिंदीमध्ये बोलायचं असेल तर? हे दही आहे ना, मी तेच बोलते, दही फेटून टाकते. हिंदीमध्ये? हिंदीमध्ये कसं बोलायचं? बघ बघ. दहीला काय बोलतात हिंदीमध्ये? दहीच. दहीच ना. हा, जरासं आहे ना पाणी घेते, भाताचं शिजलेलं पाणी आहे. आता हे वाक्य हिंदीमध्ये बोल. आता इसमें आहे ना हे पाणी डालते. आता इसमें हाँ. आता इसमें पानी डाल के हुआ है. हाँ. आता हे चांगलं ढवळून घ्यायचं. अभी मैं अच्छे से डवलाडवली कर रही है. हाँ. आता आपली ग्रेव्ही झाली आहे. थोडं पाणी टाकते बघा. ग्रेव्ही कशी आपली बिर्याणीची ग्रेव्ही बनवतो ना तशीच ग्रेव्ही आहे ना ही. आता याच्यामध्ये आपल्याला बाकी काही टाकायचं नाही, खाली मीठ टाकते आणि आपल्याला कोथिंबीर आणि पुदिना कापून घेतलाय तो टाकते थोडा ग्रेव्ही मध्ये. पुदिना कोथिंबीर मिक्स. हा, मिक्स घेतलाय. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये ग्रेव्ही पुरतं मीठ टाकायचं, कारण आपण भातामध्ये पण मीठ टाकलंय. हे जी तू ग्रेव्ही बनवली आहेस ना, हे किती वेळ लागला तरी ग्रेव्ही बनवायला? आता आपण जशी नेहमी ग्रेव्ही बनवतो तशीच बनवली ना मी. प्रत्येक जेव्हा आपण इन्ग्रेडियंट टाकतो तेव्हा 2-3 मिनिटं ढवलत होतीस ना तू? होय. म्हणजे मसाला टाकला तेव्हा ढवललं 2-3 मिनिटं, मग प्युरी टाकली है ना. हा, आणि आता आपली ग्रेव्ही तयार झाली.
आता याच्यामध्ये आपल्याला चिकन नाही टाकायचं आहे. बरोबर. मग आता मी गॅस बंद करते. झालं. हा, आता मी काय करते बघा. आता याच्यामध्ये मी पहिला भात टाकते. आता इथे बघा भाताची लेअर लावली आहे. म्हणजे अर्धा भात आहे ना पहिला खाली टोपात टाकायचा. आता तुम्ही कढई घेतली तरी चालेल. आता त्याच्यावरती ही आपल्याला ग्रेव्ही टाकायची आहे. ग्रेव्ही एकदम छान झाली. ग्रेव्ही मस्तच झाली आहे. लेअर तर म्हणजे भात अर्धा टाकला पण ग्रेव्ही सर्व टाकायची आहे का? हा, ग्रेव्ही सर्व टाकायची मध्येच भाताच्या वर. म्हणजे सँडविच करायचं ह्याला. सँडविच हा, खालचा ब्रेड म्हणजे तांदूळ आणि वरचा ब्रेड म्हणजे पण तांदूळ. पाहिजे का चपाती वगैरे खायला? तसं तर ते पुसून खाणारच आहे. हा ना, मग थोडी ठेवते बघ एक चमचा. ही बघ. आणि त्यातला एक फोड पण त्याच्यात ठेव. हा, त्याच्यातले एक फोड पण ठेवते. ये सिर्फ माँ कर सकती है. हाँ, बाकी कोण नाही करत. बाकी कोई नहीं कर सकता. आता याच्यावरती हे टिक्का लावायचा. वा वा वा. पहिल्यांदा डोक्याला टिक्का लावणं आणि बिर्याणीला टिक्का लावणं बघितलं. मस्त वाटते. बघा बिर्याणीला असा टिक्का लावतात. आणि चिकनचे पीस पण एकदम व्यवस्थित झाले ना सर्व. हा, व्यवस्थित झालेत. हे आपलं तेल आहे ना, हे तेल असं त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. किंवा भात आपण हे केलं तर भात. हा, भात पण पुसला तरी चालेल. पण आता टिक्क्याची आपण प्लेट खाली करतोय ना, असं त्याच्यावरच जाऊ दे. भात टाकला तरी पण चालेल. मग रंग टाकायची गरज नाही बघ. हा, ऑर्गॅनिक झालं आपलं. आपल्या हाताला गरम मसाले आले तर टाकायचे काढून. दाताखाली यायला नको. आता त्याच्यावरती हे पुदिना आणि कोथिंबीर असं वरतून टाकायचं. वरून टाकायचं. आपण टिक्यावरती टाकलं तरी पण चालेल. जास्त असलं तर टिक्यावरती पण टाकू शकता. आणि पुदिन्याची पानं वेगवेगळी तुम्ही घेतली तरी पण चालेल. वेगळी पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर. आता याच्यामध्ये ना थोडं भाताचं पाणी ओतायचा. म्हणजे खाली करपायला नको. थोडंसं. हा, थोडासा म्हणजे पाव कप टाकायचा. कारण ते मुरायला पाहिजे ना. आणि टिक्याची टेस्ट यायला पाहिजे भाताला सगळ्या. हा. अजून गॅसवर ठेवायचं आहे. आता गॅसवर ठेवते ना जरा दम लागायला. तिकडे दम लागेपर्यंत मला दम लागायचा. आता 2 मिनिटासाठी. आता याच्यात घीची गरज नाही कारण आपलं तेल व्यवस्थित पडलंय त्याच्यामध्ये. आता त्याच्यावरती मी झाकण ठेवते. आज ठेवते बोलली ना. आता मी झाकण मारलंय ना. आता असं ठेवलंय मी. मारला म्हणजे कसं असं मारतात. आता ठेवलंय म्हणून. आणि त्याच्यावरती आहे ना थोडं पाणी ठेवते. ते कसं माहितीये म्हणजे खालून आहे ना वाफ लागली तर करपणार नाही म्हणून वरती पाणी ठेवायचं. चांगली वाफ लावायला द्यायची. आता बारीक गॅस करून ठेवलाय. 2-3 मिनिटं ठेवायचं. मिलते हैं 2-3 मिनट के ब्रेक के बाद. ब्रेक के बाद. तो काय बोलली तोपर्यंत. ह्याला 2-3 मिनिटं लागणार आहेत ना. तोपर्यंत तिथे भांडी घासा मित्रमंडळ. तिकडे काय. माझा पसारा नाही ठेवायचा. बरोबर आहे. हा, nopasara.com. हा. तो भात ठेव तिथे गरम करायला. शेवटच्या कोपऱ्यात आहे तो. शेवटला. आता कसे इलेक्शन चालू असतात ना. ते नारे माहिती तुला. नारे नारा माहिती तुला. नारा असतो तो. नारळ. नारळ नाही. मग? नारे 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 लावतात ना. नारे म्हणजे काय? मोर्चा. मोर्चा बोलतात ना. हा, जब तक सूरज चांद रहेगा. हा. चिकन बिर्याणी नाही काय? टिक्का चिकन ते बिर्याणी. बोलतात ना. जब तक सूरज चांद रहेगा. काय चिकन चिकन टिक्का. टिक्का. चिकन टिक्का बिर्याणी तेरा नाम रहेगा. गॅस तर स्लो ठेवू. बारीकच आहे गॅस. हा, तो बारीक आहे. ते आता इथे भांडी घासा मित्रमंडळ. झालं. आता थोडी भांडी. झालं. आणि इथे बघा पाण्यावरून वाफ यायला लागली. आता बघा. गॅस बंद कर. तो पण गॅस बंद कर. गॅस बंद. गॅस बंद. हा, अभी आपकी बिर्याणी झालेली आहे. आता मी नीचे उतरते. मम्मी एक चीज तू कर. काय? बिरयानी होने के बाद सब हिंदी में बोलने का. हा, मतलब बिरयानी बोलतोय. रेसिपी होने के बाद में सब हिंदी में बोलने का. एक्सप्लेनेशन मराठीत दे. त्यांना समजव मराठीत. पण एकदा झालं की सर्व हिंदीमध्ये. हा. चलेगा. अभी आता आपली बिर्याणी झालेली आहे. मैं हिंदी. अभी आपकी बिरयानी हो गई है. अच्छा. हाँ. अभी मैं पप्पू को टेस्ट करने को देती है. आता पप्पू तुम्हाला टेस्ट करून दाखवेल. हां. आता बघा गरम गरम. बघा आपण ह्याच्यात ढवळली तर. हळूहळू वर येते. ह्याच्यातच ढवळली तर मम्मी आपण. हा, आता देते ना ताटातच. वा.
दाने दाने पे लिखा है खाने वाले के पप्पू का नाम। हाँ, या तुम्ही पण या माझ्याबरोबर जेवायला. बिर्याणी. इतनी बिर्याणी हो गई लेकिन शायरी नहीं हुई. शायरी तू बोललाच नाही. नाही. नाही बोल. इथे आपली बिर्याणी सर्व होते आणि तुम्ही ही बिर्याणी आता मला खरं वाटलं की आपल्या आजी आणि आत्याला द्यायला. हा पण आता आजी आते कुठे आहे? हो, जर तुम्ही आमचा व्हिडिओ बघत असाल तर आजी तुमच्यासाठी घ्या बिर्याणी. ही बिर्याणी खरं सांगू, ही बिर्याणी मी प्लॅन केली होती की चिकन टिक्का बिर्याणी. मी नावाने असं, कारण आजी कशी टिक्का लावते ना. बरोबर. हा, तर ही मला बिर्याणी आजीसाठी बनवायची होती का, म्हणजे खास रत्नागिरीमध्ये येऊन, कारण आपण मुंबईला असल्यावर कसं त्यांना देता येत नाही ना. ही खास आजी तुमच्यासाठी होती. का ना, आता रेसिपी तर दाखवले परत जेव्हा त्यांची. आतेसाठी नाही. आते नॉनव्हेज नाही खात. अरे आते नॉनव्हेज नाही खात. देखा मालूम म्हणजे आहे. तशी नॉनव्हेज खाते पण असं चिकन नाही खात. चिकन नाही खात, बाकी फिश आणि ते सर्व खातात. म्हणून तर बोललो आजीसाठी स्पेशल. बरोबर. आता त्यांच्या घरी जाऊ ना तेव्हा आम्ही रेसिपी आपण तुम्हाला दाखवलेली आहे ना, पण अशी त्यांना बनवून देऊ. ह्याच्यापेक्षा अजून नवीन बनवेन. वेगवेगळं बनवूया. जसं कसं मुरादाबादी चिकन बिर्याणी बनवली होती, ही आपण हे बनवलं. आपण हैदराबादी पण बनवलेली आहे, आपण नॉर्मल चिकन पण बनवलेली आहे, आपण घरगुती पण बनवलेली आहे, आपण कोकणी पद्धतीने पण बनवलेली आहे. एवढी बिर्याणी झाली तर एक शायरी तर बनती आहे. शायरी बोल एक. भात आहे ना, भात त्याला कड येतोय. बरोबर. त्याला हिंदीमध्ये काय बोलणार तू? चावल को अभी उकली आता है. उकली. या सेंटेन्सवर बाप रे बाप, बाचा किती हसली लास्ट व्हिडिओ मध्ये. हा, उकली आता आहे. तिकडे जीव गेला माणसांचा हसून हसून. नाही, मला पण त्यावेळी ना लय हसायला आलं. एक कमेंट होती, मग अशी कमेंट होती की मावशी म्हणजे काकू तुमचे व्हिडिओ बघत होतो, पहिल्यांदा व्हिडिओ बघितला ना, रेसिपीकडे लक्षच गेला नाही, कारण हसून हसूनच आम्ही हे झालो. म्हणजे आम्हाला दुसऱ्यांदा बघावं लागली ती व्हिडिओ. तो व्हिडिओ बघावा लागला कारण रेसिपी समजायला. बघ किती पुण्याचं काम करते तू, हसून. मला हिंदी येत नाही जास्त, पण छान बोलतो ती. इथे आपली बिर्याणी प्लेट एकदम रेडी आहे. चला बाहेर जाऊया. चला. मी तुला 2 वाक्य बोलतो, ऐकतेस का? ऐकते. नहीं चाहिए आशिकी में कोई दीवानी. अच्छा. नहीं चाहिए आशिकी में कोई दीवानी, जब मिल जाए इस सर्द मौसम में गरम गरम बिर्याणी. बरोबर. बरोबर. आता मम्मी तुम्हाला टेस्टिंग करून दाखवणार आहे. काय टेस्ट? मी कशी करू? नाही, शेख तू कर. बिर्याणीसाठी आता काय काय कव्वाले येतील आणि काय जोक येतील. वा रे वा. पुढे बिर्याणी आली ना, मन तृप्त झालंय, खुश झालाय, तर खाऊन तृप्त होणार आहे. हा, चला आता टेस्टिंग करूया. चल. आता इथे बघा आपली चिकन टिक्का बिर्याणी रेसिपी एकदम रेडी आहे. ही रेसिपी तर खास मी माझ्या आजीसाठी बनवणार होतो. म्हणजे मम्मीला सांगणार होतो की आजीसाठी बनव, नंतर बनवूयात. पण आता जेव्हा ही माझ्या आता जादू आहे, आता जेव्हा ही माझ्या पोटात जाईल ना, तेव्हा तिकडे आजीचा पोट भरेल. बापरे, म्हणजे एवढी आजीला तो जास्त म्हणजे नाव काढतो, आजीचं आठवण काढतो. मला माहित नाही, पण मला ना म्हातारी ना, वयस्कर माणसांची ना मला जास्त बोलतात ना, मला लहान मुलं खूप आवडतात. म्हणजे बेबी असतात ना, बेबी ते त्या जनरेशनचे आणि एकदम मोठे मला खूप आवडतात. वयस्कर कसं, म्हणजे लहान मुलं कशी गोंडस आणि एकदम म्हणजे त्याने अजून वयस्कर माणसं घरात बघितली नाही ना, म्हणून त्याला आवडतात. आता इथे तो बिर्याणी खातोय ना, इथून जादूने ती आजीकडे जाणार आहे. आजीला स्पेशल बोलला होता मुंबईला की ती आजीला ही बिर्याणी बनव. आणि म्हटलं हळूहळू आपण बनवूया. चिकन टिक्का बिर्याणीची एक खासियत आहे, आपली ग्रेव्ही ही भात आणि हे ग्रेव्ही बिर्याणी सारखीच लागते. ही भात आणि हे बिर्याणी लागते आणि त्यासोबत आपल्याला ही ह्याची वेगळी चव लागते. टिक्का. टिक्का म्हणजे असं वाटतं की आपण काहीतरी 2 वस्तू, ऍक्च्युअली 2च वस्तू आपण कॉम्बाईन केलेल्या आहेत. बरोबर. आणि त्याची चव पण अशी वेगवेगळी लागते. खूप छान झाली आहे. परत बिर्याणीच्या प्रकारामध्ये एक नवीन बिर्याणी. असं तुम्ही बोलूच नाही शकत की ती बिर्याणी पण सेम चव लागते आणि ह्याची पण सेम चव लागते, असं नाही. ह्याला एक वेगळी चव लागते. आणि एकदम गरम गरम खाण्याचे, कोणताही पदार्थ गरम खाण्याची. फ्रायची. आणि ते पण चिकन फ्राय केलंय ना, टिक्का बनवलाय. आणि अजून आजीचं नाव काढलं ना, अजून त्याची टेस्ट आली. अजून त्याची टेस्ट वाढली आजीच्या नावाने. आता मी खाण्यामध्ये बिझी आहे. आता व्हिडिओला आपण आपलं सर्व लॉकडाऊन संपला ना की आपण आजीचे व्हिडिओ बघूया. आजीच्या घरी जाऊया. घरी जायचं आजीच्या, किंवा आजीला इथे आम्ही बोलवू. पण आता आजीचे सर्व पोपट, मांजर, सगळे कासव, हे सगळे मित्रमंडळ आजीचे आहेत ना, मग आजी इकडे येऊ शकत नाही ते मित्रमंडळाला सोडून. तर आता मी काय करतो, आपण व्हिडिओ लँड कसं करतो तूच कर. आता मी खाण्यामध्ये बिझी आहे, मी ना डिस्टर्ब, मला डिस्टर्ब. आता तुम्हाला ही बिर्याणी कशी वाटली ते कमेंट मध्ये सांगा. लाईक करा
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. आणि आजीपर्यंत बिर्याणी पोचवा. आजीच्या एवढं व्हिडिओला नावाने- share करा. आजीच्या नावाने केलेली बिर्याणी आहे. पप्पू उठलाय बिर्याणी खाता खाता. का उठला? कशाला माहिती आहे का? बघा, पंखा लावायला पंखा लावला आणि खाली बसायला. खाली बसून जेवायचं बाबा. खाली बसून मांडी घालून आता तो जेवणार. वरतून होत नाही. वरतून खायला होत नाही. तुम्हाला टेस्टिंग करायची म्हणून आम्ही वर बसतो. आता मम्मी पण तिचं जेवण घेऊन येते. तिच्या ताटात बघूया आज काय काय. आज माझ्या ताटात काही स्पेशल नाही आहे. नाही स्पेशल नाही आहे काय. आता इथे बघा, मी इकडे जेवतोय आणि इकडे मम्मीच्या ताटात बघा काय काय. हे काय स्पेशल बनवलंय? ही बघ, भाजीचा कलर बघ पहिला. अशी भाजीची रेसिपी, ही भाजीची रेसिपी तुम्हाला हवी आहे का? कोणती भाजी आहे ही? टोमॅटो आणि बटाटा. टोमॅटो बटाटा हा, बाकी त्याच्यामध्ये काय नाही. टोमॅटो बटाटा आहे फक्त. आणि आपलं दही आणि भात. हा, दही आणि हे पण तर बिर्याणी सारखं झालं मम्मी. हा, हां व्हेज, ग्रेव्ही तशीच वाटते ना. व्हेजवाली. हा, ही रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा. हा, एकदम मस्त छान लागते. भाजीची पण गरज नाही आणि भातावर पण घ्यायची गरज नाही. असं जरा पातळ बनवायचं थोडंसं आणि त्याच्यामध्ये भात घालून खायचं. भाकरी खायची, भाजी चपाती खायची. असं तुम्ही पण या आमच्या बरोबर जेवायला. आणि बाय बाय. बाय बाय कसं करायचं? बाय.